जार अशी टेंगी फ्राय. ओ भाई टेक्नॉलॉजी. ओ बघितले का अशी भेंडी फ्राय करून दाखवत तुम्ही मला. वा. तर मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि खूप मी सुयोग या चॅनलवर. तर या सर्वांनी करायला नाश्ता, कारण की ऋतूनी बनवलाय गरम गरम पास्ता. गरम गरम पास्ता बनवलेला आहे. हो गरम आहे यायचा आणि आज सुट्टी आपल्याला. आज सुट्टी आहे तर बघूया काहीतरी वेगळं करूया आपण. मस्तपैकी आता मी पहिला पास्ता खातो, थोडा ब्लॉग एडिट करायचा आपला तो करतो आणि नंतर भेटतो. कालचा ब्लॉग बाकी, कारण की काल वायफाय गेला होता, एक प्रॉब्लेम, नेट गेलं होतं रात्री. तर मस्त मस्त गरम गरम पास्ता आहे, गरमागरम पास्ता. चला नंतर भेटूया मित्रांनो. सकाळच्या ब्लॉगच्या स्टार्टिंग नंतर डायरेक्ट संध्याकाळी आराम करून तर इकडे बनतात भाकऱ्या. तर नंतर बनवणार आहे आम्ही नाही, ऋतू. ऋतू बनवणार आहे ही भरलेली भेंडी. ह्याच्यात काय काय टाकले ते ऋतू नंतर सांगेल तुम्हाला. आता त्या भाकऱ्या होत्या, नंतर तुम्हाला सांगेल. तर सगळं काय काय मिक्स केलंय. ऍक्च्युली बनवायची ती पालेभाजी, पण आम्हाला काही, आम्ही काही खाली गेलो नाही आज, घरीच असल्यामुळे काही पालेभाजी आली नाही. तर बघू, भरलेली भेंडी बनवेल तेव्हा बघूया आपण काय काय टाकलं ते, काय मिक्स केलंय त्याने, अचानक भयानक मध्ये काय काय टाकलं ते सगळं ती सांगेल. तर बघूया आपल्या ब्लॉग मध्ये काय होते आज. आणि शूट करायचं तर आज बहुतेक नाही होऊ शकत, कारण की ते मम्मी पप्पा थोडं ट्रॅव्हलिंग मधून येतील त्याच्यामुळे. तर बघूया संध्याकाळी झाला शूट तर करू. अजून चरणला फोन करायचे, 2 आपले शॉर्ट शूट केले, ते कुठे आहेत, कुठे आहेत ते एडिट करणार होता. तर बघूया. ते चरण सोबत फिरताय शॉर्ट. तर किल्ली येऊन गेलाय, राम मारून गेलेला आहे तो, अजून फोन नाही आला. तर बघूया अजून काय या थोड्या टायमामध्ये, उरलेल्या टायमामध्ये काय घडामोड होते. ठीक आहे, तर ते भेंडी फ्राय करताना पण आपण भेटू. तर मित्रांनो, इकडे आता होणार आहे भेंडी, भरलेली भेंडी फ्राय. चल सांग त्यात काय काय टाकलंय. खोबरा, शेंगदाण्याचा कूट, अजून लसूण आणि जिरं आणि थोडंसं लाल तिखट आणि मीठ. ते काय केलंय मिक्सरला वाटून घेतलं आणि मग भेंडी धुवून मध्ये कापून त्यात भरलं. त्याच्यात भरलं. आणि हे का ठेवलंय बाहेर? ते वरून टाकायला. अच्छा, वरून ते डेकोरेट करायला. डेकोरेट तव्यातच टाकायचं. तव्यातच. तर इकडे शिजतोय भात. आता थोड्या थोड्यात आपली मंडळी पण येतील घरी. तर तेल तापलंय. हो, चेकिंग बघ कसं करतात. याच्यावर वाप उडायचं वाफ येते ना त्याच्या. आली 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 आली. टाकू मग. टाक, एक टाकून बघ याची. अशा प्रकारे होणार आहे भेंडी, भरलेली भेंडी. सगळ्यांनी बाजूबाजूला बसा. इकडे मिक्सर लावावं लागतं. लाईनीत ठेव, लाईनीत ठेव. सगळे ते पाण्यात डुबके मारले काय तेलात. तेला तेच ते पसरवलं नाही ते, तर वरून सोडणार मला वाटतं तेल परत. ना हा हा हा. हिरवीगार अशी भेंडी फ्राय. ओ भाई टेक्नॉलॉजी. ओ बघितले का अशी भेंडी फ्राय करून दाखवत तुम्ही मला. वा भाई, चायनीज वाले फेलेत आमच्या समोर. कढई उलवलं इकडे, मग आम्ही डायरेक्ट तवा उडवतो. तवा वाकडा तिकडे करते. खतरो की खिलाडी. बघितलं काही याला म्हणतात, म्हणून एवढी चविष्ट का बनते ते कळलं आता. चायनीज वाले फेल. अरे ये ना झाकून ठेवले, प्लेट मोठी घे ना.
हे दिसताय ना बघतात बाहेर. मग मग आता काही नंतर करायला शेकू दे. टाकतो. हा नंतर मग ते टाकताना आपण भेटूया पुन्हा. पुन्हा भेटू पुन्हा. मी पुन्हा येईल. मी चिटिंग केले. काही तिने चिटिंग केले बघा. हे चुरा होता ना तो टाकलाय तिने याच्यावर. जो मसाला होता ना हात भरलेला थोडासा इथे ठेवलाय फक्त आपल्याला दाखवायला. शिजलंय का? नाही, ठीक आहे. शिजू द्या. चल शिजू द्या. नंतर बघूया आपण. परत ठेवले आपण तुम्ही बघाल म्हणून बघितलं. हा चला नंतर व्हिडिओ गपचूप गपचूप करतो. तूच करणार शूट. तर मित्रांनो हो हे झाकण ह्याचं बाहेर आलाय आणि थोडीशी भेंडी शिजले साईड साईड. चला बाहेर वा. अरे यार एकदा नंतर लक्षात आलं. आणि हे ना आलटून पालटून असं बघायचं शिजलंय की नाही. काय बोलते ए बाहेर नको बाहेर मळ्याच्या माशासारखे ती चेंज करते. काही सुगंध ते एक नंबर आलाय. हे तवा काय आज राहत नाही मला वाटतंय. काही तवा राहत तर नवीन घ्यायला लागतोय. चला तिकडे. चल नाही तर बाहेर गाडी. मारेल तुला मी. मग काय बोलते बिचारा भेंडीला तरी सोड. का तुला मी मारते? भेंडीला सोड भेंडीला. अरे शिजलेली कशी समजलं? खाऊन बघ. थोडी थोडी खाऊन बघ सर्व शिजले की नाही. पिल्लू कसा त्या दिवशी गुलाबजाम बघत होता किती आहेत. अशीच काढून तव्यातल्या हातात दे ना बघ शिजले का. ते तुझ्या हातात देतो मी. शिजली असेल. थोडीशी एका साईडने शिजू दे. हलका स्लो गॅसवर. मसाला एकदम शिजला पाहिजे आता कडक मध्ये ना गाईच. मसाला शिजला पाहिजे. काय काय इथे मीठ लागते. अरे थांब ना. हा परत टाकून लाव. परत ठेवलेलं आहे. थोडेसे शिजू दे मग आपण डायरेक्ट जेवताना बघू कशी झालेली. काय बोलताय काय बोलतेस? जेवताना बघू. जेवताना बघू. जेवताना गरम झाले गरम. काहीच फायनल टेक आता आपला. यो भाय भाय फायनल टेक मध्ये एवढी घाई. शिजले शिजले फायनल शिजले शिजले. त्याला खाऊया नंतर. शिजले शिजले भाई शिजले. आता आता बंद कर बंद कर 100% बंद कर. काय बोलते कधी बनवायचं पहिलं पण कधी नाही बनवले. तर शिजलेलं आहे आपले भेंडी फ्राय झालेली आहे. इकडे कुरकुरीत क्रिस्पी नाही आहे. ही कुरकुरीत असते. एक रुपये असते. बोलली ना बघितलं. तिच्या पण राग करते इकडे पण राग करते. साईडला आले वाव साईडला डेकोरेशन बघ. सोबत मिक्स करून खायची का चटणी. तिला पण जरा गरम करते तर. हा गरम कर थोडस गरम कर. काय आम्ही काय बनवू आमचं आम्हालाच कळणार नाही बाबा ना. बघत बसाल तुम्ही. घरी नसलं आम्ही असंच काय बनवू शकतो. मागे भेंडीचं बनवलेलं माहितीये तुला. हेच क्रिस्पी आहे आपल्या ब्लॉग मध्ये आहे. बऱ्याच फ्राय गोष्टी केली होती. ते बारीक बारीक काढलेलं आपण त्याच्यामधलं. तर आता ती चटणी पण थोडीशी गरम होणार आहे. हा वाजवा. या हे बघा एकदम खरडून सगळं निघालं पाहिजे. त्याचा तव्यावरती ठेवून गरम होईल. तर आपण जेवताना खाताना बघूया कशी झाली. चटणी अशीच गरम करून घेतोय आम्ही. चटणी नाही मसाला येतो. हा सोबत खाणार आहे आम्ही बुडून बुडून. काय ग काहीच नंतर भेटू नंतर. हे काय पण करणार इकडे बघा. तो तवाची भीती वाटते मला. बाकी काय नाही. तवा राहील का तवा. काय बनवतेस काय लाडू. तर मित्रांनो झालेला आजचा ब्लॉग मस्तपैकी. काय भरलेली भेंडी छान झालेली. ट्राय करा. तुमच्या सांगितलेल्या रेसिपी आपण नेक्स्ट टाइम मला बघूया. तर करूया ब्लॉग साईन. उद्या जायचं आपलं ऑफिसला. तर कसं वाटलं ब्लॉग कमेंट करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.